नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला खराची मिरची बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा 250 ग्रॅम मिरची घेतलेली आहे। तर मिरची कोणती घेतलेली आहे? हे बघा, तिखटवाली मिरची आहे आणि ही बिन तिखटवाली मिरची। आता काय करायचं माहिती आहे का, ही दोन्ही मिरच्या मिळून 250 ग्रॅम आहे। जर तुम्हाला ही पाहिजे तर ही घेऊ शकता, पण ही मिरची जास्त तिखट असते। तुम्ही अशी बघा पोपटी कलरची पाहिजे असली तर तुम्ही अशी पण घेऊ शकता, पण त्याच्यामध्ये थोडी तरी ही मिरची टाका। तर ह्या दोन्ही मिळून 250 ग्रॅम मिरची आहेत। आपण जे जेवतो ना ते 2 चमचे बघा मी मोहरी घेतलेली आहे आणि एकदम 2 चिमूट आपल्याला ह्याच्यामध्ये मेथी पाहिजे। ह्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका, जास्त जर घेतली तर कडवट पण लागू शकते। आणि 3 चमचे मी मीठ घेतलेलं आहे। 2 मोठ्या आकाराचे लिंबू घेतलेले आहेत। छोट्या आकाराचे जर असतील तर तुम्ही 3 घेतले तरी चालेल। आता ह्या मिरच्या काय केलेल्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, पुसून घेतलेल्या आहेत। आता ह्या काय करणार आहे, ह्या एका मिरचीचे मी 2-2 असे तुकडे करून घेणार आहे। तुम्ही कापून जरी घेतले तरी चालेल आणि ह्याचे सुद्धा आपल्याला तुकडेच करून घ्यायचे। पण मिरची स्वच्छ धुवायची, पुसायची आणि मग घ्यायची आपल्याला। मिरच्या बघा मी तुकडे करून घेतलेले आहेत अशा पद्धतीमध्ये, पण मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत। त्या तडका पॅन मी गरम करत ठेवलेला आहे। त्याच्यामध्ये टाकायचे हे मेथी दाणे बघा, एकदम थोडेसे घेतलेले आहेत बरं, हे लक्षात ठेवायचे, थोडेसे घ्यायचे, जास्त घेऊ नका। आणि 2 चमचे ते 2.5 चमचे बघा मी मोहरी घेतलेली। तर कोणता चमचा, तर बघा हा चमचा गच्च भरून घेतलेले। आता ह्याला 1 मिनिटभर फक्त आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे। भाजलं गेलेलं आहे बघा, असा तडतड तडतड आवाज आला की नाही की एकसारखा हलवत राहावा, करपून देऊ नका। करपून दिले की नाही चव बरोबर लागणार नाहीये। आता हे काढून घेऊया आपण। बघा अशा पद्धतीत बघा भाजली गेलेली, आवाज येतोय बघा, असं हलवून हलवून भाजून घ्यायची। आता हे मी प्लेटमध्ये काढून घेते। जास्त आपल्याला भाजली गेली नाही पाहिजे, आवाज यायला लागला की लगेच काढून घ्यायची। त्याच तडक्या पॅनमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे। तेल किती टाकायचं माहिती आहे का, 3 ते 4 चमचे तेल टाकायचे आणि कडक गरम होऊन देऊया। तेल बघा आपल्याला कडक गरम पाहिजे। तेल चांगलं गरम झालेलं आहे। आता मी गॅस बंद करते, खाली उतरून घेते। तेल बघा आपलं कडक चांगलं गरम झालेलं आहे। त्यात टाकायचं आपल्याला 1 चमचा बघा मोहरी, 1 चमचा जिरं, परत तुम्हाला सांगते थोडीशी आपल्याला हिंग पावडर टाकायचे आणि थोडीशी हळद टाकायची, छोटा अर्धा चमचा। तर ही पूर्णपणे फोडणी आपली ही पूर्ण थंड झाली पाहिजे, हे लक्षात ठेवायचं। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही मेथी आणि मोहरी बारीक करून घ्यायची। मेथी आणि मोहरी बघा मी बारीक करून घेतलेली, अशा पद्धतीत बंद चालू करून बारीक केली। आता ह्याच्यात टाकणारे ह्या मिरच्या, सगळ्या मिरच्या टाकायच्या आणि आपल्याला ह्या मिरच्या जास्त बारीक करायची नाहीत, हे लक्षात ठेवायचं। चालू बंद करून हे आबडधोबड करून घ्यायचे। त्या आबडधोबड करून घेतलेत बघा, बंद चालू करून। आता त्यात टाकायचे आपल्याला मीठ। तर मिठाचं तुम्हाला सांगते 250 ग्रॅमसाठी मी 2 चमचे, 2 ते 2.5 चमचे घेतलेले। तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता। तर हे 2च चमचे मी टाकणार आहे, अर्धा चमचा मी तसंच ठेवणार आहे। आणि हे जे 2 लिंब आहेत का नाही आपल्याला ह्याच्यामध्ये पिळून घ्यायचे आहेत। तर त्याला मी आता पहिलं कापून घेते। ह्यात बघा आपण लिंब कापून घेऊया। तर ह्या लिंबाचं काय आहे माहिती आहे का, ह्या लिंबाला खूप सारा रस आहे, त्यामुळे ही मोठ्या मोठ्या आकाराची लिंब घेतलेली आहे। ती बारीक जर आकाराची असतील का नाही तर तुम्ही 3 घेतली तरी चालेल। बघा पुष्कळ रस आहे। आता हे मी बाकीचे पण टाकून घेते। लिंबाचा रस बघा मी सगळा टाकून घेतलेला आहे। आता ह्याला एकदा मी फक्त फिरवून घेणार, एकच वेळ फिरवून घ्यायचं। जर तुमची मिरची जर मोठी जर असेल ना, त्या टायमाला जरी तुम्ही मीठ आणि लिंबू पिळलं तरी चालेल। मी आता ही पिळलेलं आहे अशा पद्धतीत। आता ही परत एकदा मी फिरवून घेते। लिंबू टाकल्यानंतर पण बघा मी फिरवून घेतलेलं अशा पद्धतीत। आपल्याला दरदर पाहिजे, पेस्ट बिलकुल करू नका। ह्याच्यापेक्षा पण थोडंसं जरी मोठं जरी केलं तरी पण चालेल। वाडगं घेतलेलं आहे, आता त्याच्यामध्ये आपण हे काढून घेऊया। काढून घेतलेलं आहे बघा, मस्त असं झालेलं आहे बघा अशा पद्धतीमध्ये। आता तुम्हाला यातलं मी सांगितलेलं आहे, तुम्ही तिखट घेतल्या मिरच्या चालतील किंवा पोपटी कलरच्या जरी घेतल्या तरी चालतील। आता ही जी फोडणी जी आपण केलेली आहे ना बघा, एकदम थंड झालेली आहे, गरम बिलकुल नाही पाहिजे, हे लक्षात ठेवायचं। त्यासाठी पहिलीच करून ठेवायची, म्हणजे आपण त्याच्यावर ओतू शकतो। हे अशी पूर्ण बघा टाकून घेतलेलं आहे, सगळं असं नितळून घ्यायचं पूर्ण असं तेल। आता हे मिक्स करून घ्यायचं, मस्त असं लागतं बरं का। आता काय होतं माहिती आहे का, जेवताना ताटाला लावायला ह्या सगळ्या गोष्टी असाव्यात, त्या खायला वेगवेगळ्या पद्धतीनं चवीला तर चवदार लागतं ना हे। वरण भात म्हणा, भाकरी म्हणा, अशा ह्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता। चपाती जरी असेल तर चपाती बरोबर खाऊ शकता। आणि काय रोज खायच्या गोष्टी असतात का, जेव्हा आपल्याला असं वाटतं इच्छा होते काय तर ताटाला असावं, तर त्या टायमाला बघा एवढंसं जरी घेतलं की नाही तरी पण पुष्कळ होतं, आपल्याला पोटभर जेवण जातं, मस्त लागतं। जर कधी कधी बघा काहीच घरात शिल्लक नाही तर तुम्ही ब्रेडला पण थोडंसं लावून खाऊ शकता, हे मस्त लागतात। हे काय करायचं, काचेच्या भरणीमध्ये स्वच्छ काचेची भरणी पुसायची, सुकवायची, त्याच्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचं, पुष्कळ दिवस जातं। जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।